यशराज माझे नाव, सातारा माझे गाव. 5वी इयत्तेतला विद्यार्थी मी. माझ्या शाळेचे नाव सिद्धी विद्या मंदिर नगरपालिका शाळा क्रमांक 19 सातारा. मी आज एक गोष्ट सांगणार आहे एका यशची. यश लहानगा यश, 6 वर्षांचा यश, नुकताच घर सोडून बाहेर पडलेला यश, शाळेत जाऊ लागलेला, फुलू लागलेला यश. पण तुम्हाला माहीत आहे का, ते फूल फुलण्यासाठी जो रस लागतो ना, तो त्याच्या आत नव्हता. त्याला तो उसना घ्यावा लागायचा, म्हणजे त्याला थॅलेसेमिया होता. असा हा यश. अभ्यासात हुशार होतात, पण त्याच्या हातात सुद्धा जादू होती. इवल्या हातांनी सुंदर चित्रे काढायचा, बोबडे बोल बोलायचा, इटुकली भाषणे करायचा, सर्वांचा आवडता, बाईंचा सुद्धा लाडका होता. त्याला शाळेतून यायला रोज त्याचा बाबा यायचा. मग यश तर खुशीत. तो बाबांचा खूप लाडका होता. दर 15 दिवसांनी रक्त भरावं लागायचं, म्हणून बाबाच्या चेहऱ्यावर कधी संतापाची रेष उमटली नाही. शिवीला वेळेत रक्त मिळालं नाही की हा टवटवीत यश कोमेजून जायचा. पुन्हा त्याच्या चेहऱ्यावर तेज आणण्यासाठी जीवाचं रान करायचा बाबा. पायाला चाकं लावायचा. नातेवाईक असोत, मित्र असोत, शेजारचे किंवा ओळखीचे असोत, साऱ्यांना, अगदी साऱ्यांना फोन व्हायचे. रक्तासाठी विनवणी व्हायची. साताऱ्यातील तसेच शेजारच्या जिल्ह्यातील सर्व ब्लड बँका हुडकल्या जायच्या. बाबा जीवाचं रान करायचा, पण काहीही करून रक्त मिळवायचा त्याच्या लाडक्या यशासाठी. मग त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद एवढा मोठा असायचा की त्याला जग जिंकल्यासारखं वाटायचं. घरात कमावणारा एकटाच. आई, वडील, बायको आणि 2 मुले अशी खाणारी तोंडेसा. त्यात दर 15-20 दिवसांनी यशसाठी करावी लागणारी वणवण आणि अवचित हाती आलेली बेरोजगारी. बाबा